प्रेग्नन्सीमध्ये शिंका किंवा खोकल्यामुळे खरंच बाळाला धोका होतो का? अनेक वेळा प्रेग्नन्सीमध्ये व्हायरल इन्फेक्शन किंवा ॲलर्जीमुळे वारंवार शिंका येतात आणि मग भीती वाटते की या झटक्यामुळे बाळाला नुकसान तर होत नाही ना? आणि याच कॉमन प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर मयुरी आवाडबाग. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण स्त्रियांसंबंधितले आजार आणि त्यावरील इफेक्टिव्ह आयुर्वेदिक उपचार याबद्दल माहिती देतो. प्रेग्नन्सीमध्ये बाळाचं प्रोटेक्शन हे नॅचरलीच आपली बॉडी करत असते. बाळ हे एमनिओटिक फ्लुइडमध्ये कम्प्लिटली सराउंडेड असतं. एमनिओटिक फ्लुइड म्हणजेच गर्भोदक हे एक शॉक ॲब्झॉर्बिंगचं काम करतं. त्याचबरोबर प्लासेंटा म्हणजेच नाळ ही कुशनिंगचं काम करते. त्यानंतर गर्भाशय, बॉडी फॅट लेयर्स आणि स्किन अशा मल्टिपल लेयर्समुळे प्रोटेक्शन होतं. त्यामुळे नॉर्मली दिवसातून 1-2 वेळा शिंका किंवा खोकल्या आल्याने बाळाला कोणताही हार्मफुल झटका बसत नाही, कारण आपल्या बॉडीनेच बाळाला प्रोटेक्शन म्हणून एक शॉक ॲब्झॉर्बिंग मेकॅनिझम तयार केलेलं असतं. पण जेव्हा तुम्ही जोरात शिंकतात किंवा खोकतात तेव्हा बॉडीमध्ये काय होतं? अचानक जोरात शिंकल्याने किंवा खोकल्याने पोट थोडंसं टाईट होतं, मसल कॉन्ट्रॅक्ट होतात आणि हलके व्हायब्रेशन्स तयार होतात. बाळाला थोडासा बाउन्सिंग इफेक्ट जाणवतो, पण यामुळे बाळाला काही सिरियस नुकसान होत नाही. फक्त कधी कधी त्यांच्या मुवमेंट्स वाढू शकतात. याचंच एक सिंपल एक्झाम्पल म्हणजे कारमध्ये बसलेलं असताना ज्या वेळेला स्पीड ब्रेकर येतो, गाडी त्यावरून पास होत असताना ज्या पद्धतीने एक जंप आपल्याला फील होतो, पण त्यामुळे कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. अगदी तसंच जेव्हा तुम्ही शिंकतात किंवा खोकतात तेव्हा बाळाला फील होतं. पण शिंकणं किंवा खोकणं हे हार्मफुल होऊ शकतं जेव्हा तुम्हाला सतत खोकला येत असतो, ॲलर्जी किंवा व्हायरल इन्फेक्शन झालेलं असेल, किंवा सर्दी खोकल्याबरोबर ताप देखील आहे, अस्थमा किंवा कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन झालं असेल, तर या सिच्युएशनवर प्रॉपर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. कारण इन्फेक्शन वगैरे असलं तर ताप देखील येतो आणि बाळाला मिळणारं ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट सप्लाय कमी होऊ शकतो. अनेक स्त्रियांना प्रश्न पडतो की वारंवार शिंका किंवा खोकल्या आल्याने मिसकॅरेज किंवा गर्भपात होऊ शकतो का? तर उत्तर आहे नाही. कारण मिसकॅरेजचे अनेक इतर कारणे आहेत, जसं की जेनेटिकल इश्यू, अदर मेडिकल कंडिशन्स, टॉच इन्फेक्शन, रुबेला इन्फेक्शन एक्सेट्रा. पण जर अर्ली प्रेग्नन्सीमुळे तुम्हाला इन्फेक्शन किंवा ॲलर्जीमुळे सर्दी खोकला झाला असेल तर मिसकॅरेजची रिस्क ही वाढू शकते. तसेच जर जोरात खोकल्यामुळे स्पॉटिंग सुरू झालं असेल तर अलर्ट होऊन लगेच डॉक्टरांना भेटा. काही वेळा 3rd ट्रायमिस्टरमुळे जोरात खोकल्यामुळे वॉटर लिकेज देखील होतं, त्यामुळे अशा वेळी लगेच मेडिकल हेल्प घ्या. शिंका येऊ नयेत, सर्दी होऊ नये त्यासाठी घरगुती आपण काय करू शकतो? तुम्ही स्टीम घेऊ शकता किंवा दिवसातून 1 किंवा 2 वेळा गरम पाण्यात मीठ आणि हळद टाकून गुळण्या करू शकतात. त्यामुळे खोकला कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर थोडासा गूळ आणि तुळस टाकून काढा घेऊ शकतात. पण जर सिम्पटम्स कंट्रोल होत नसतील तर प्रॉपर ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे, कारण तुमची आणि तुमच्या बाळाची सेफ्टी ही सर्वात महत्त्वाची आहे. त्यामुळे सिम्पटम्स इग्नोर करू नका आणि योग्य वेळी योग्य ती ट्रीटमेंट घ्या. माहिती हेल्पफुल वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला किंवा तुमच्या परिचयातील कोणाला जर ॲलर्जिक सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा.